full of life. It's not one word, it's a phrase. Life. Just life. अनएक्सप्लोर्ड. त्याच्यामुळे झालेली खमकी, पण खरं तर अनएक्सप्लोर्ड. तिला पंख नाही मिळाली उडायला. पराकोटीची सात्विक होती ती. म्हणजे इतकी सात्विक होती की म्हणजे सात्विकतेने जर आकार घेतला ना किंवा सौंदर्याने आकार घेतला ना तर ती माणिक वर्मा असं मला वाटतं. हाय, मी सोनाली कुलकर्णी. माझं नाव भारती आचरेकर. हाय, मी नेहा पेंडसे. माझ्या आईचं नाव आहे सौ सविंदर मनोहर कुलकर्णी. माझी आई, तिचं नाव, माहेरचं नाव अलकनंदा साने, सासरचं नाव शुभांगी पेंडसे. माझी आई पद्मश्री माणिक वर्मा, जी खूप प्रसिद्ध गायिका होती. इट्स नॉट अ शॉर्ट SMS, इट्स अ लिटल इलॅबोरेटेड म्हणणं. आम्ही इमोशनल सगळेच आहोत घरामध्ये, पण खूप असं बोलून दाखवणारी लोक नाही होत आम्ही. म्हणून मी आज आईला पत्र लिहिणार आहे. मम्मी, तुला पत्र लिहायला सांगितलंय. पहिले तर कोणत्या भाषेत लिहू हा प्रश्न पडला. पंजाबी, हिंदी की मराठीतून. आता 40 वर्ष महाराष्ट्रात राहून तुला उत्तम मराठी येतच म्हणा, पण बोलतेस तू ते मराठीतून पंजाबी आणि पंजाबीतून मराठी. ते आतलं काही जात नाही. कसं असतं ना, मायबोलीचं सुटत नाही म्हणजे नाहीच. तसं मायकडून आलेल्या प्रत्येक गोष्टीचं होतं नाही. वरवरचे आपण कितीतरी बदलत जातो, मॅच्युअर, डेव्हलप, अडॅप्ट, प्रगल्भ वगैरे होत राहतो. पण मायेने वारस्यात दिलेलं खरं तर खोलवर, अगदी खोलवर जात राहतं या सगळ्या प्रोसेसमध्ये. वारसा तसा खरा बाबांच्या विलमधून नाही तर आईच्या पाण्यातून आपण घेतो ना. तू दिलेलं बरंच काही असं अचानक नकळत ठळक वर येतंय. जेव्हा ठेच लागते, तहान लागते, भूक लागते, जोरात आनंद होतो, तेव्हा तुझ्यासारखंच डायरेक्ट ओठांवर येतो तुझा कधीच न आवडलेला जोक. अरे आनंद आ गया, दरवाजा खुला रखो. आने दो, दरवाजे पे मत खडा रखो. जेव्हा मनासारखे काहीच होत नाही तेव्हा तुझी अजिबात न पटलेली फिलॉसॉफी कानात इको होत राहते. जब अपने मन का ना हो तो वो ऊपर वाले के मन का होता है वगैरे वगैरे, उसमें भी कुछ अच्छा होगा टाइप्स. कुठून आणतेस तू इतकी पॉझिटिव्हिटी? आय डोंट नो. हेवा वाटतो मला तुझा. आणि अशा बऱ्याच वेळेला तुझ्यासारखं व्हावंसं वाटतं. फक्त दिसण्यातून नाही तर आतून. कसा मनसोक्त आनंद घेतेस तू, धडपडी पण समाधानी, कधीच कटकट न करणारी, सतत हसत राहणारी, लोकांना खाऊ घालणारी. त्यावर मी एक वेगळा पॅराग्राफ लिहिणार आहे. पण त्याच्या आधी तेच जोक्स, त्याच स्टोरीज, त्याच उत्साहाने अनेक वेळा ऐकवणारी, आपल्या पोरांसाठी पोटाचं रान करणारी. आम्ही झाशीची राणीबद्दल खरं तर नंतर ऐकलं होतं, रादर वाचलं होतं. पहिले स्कूटरवर समोर मला आणि अतुलला पाठीशी बांधून शाळेला सोडून मग स्वतः कामावर जाणारी आमची रणरागिणी पहिली. बिनधास्त, दिलखुलास, धाडसी, पण तितकीच लाघवी आणि प्रेमळ, मनमिळाऊ. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाशी, अगदी कोणाशीही, कुठल्याही विषयावर कितीही वेळ बोलू शकतेस तू. हे सगळे गुण एका व्यक्तीमध्ये कसे काय असू शकतात? हे कॉम्बिनेशन आय होप माझ्यात उतरलंय. आय डोंट थिंक सो, पण म्हणजे अजून तरी फार काही जाणवलं नाहीये मला किंवा माझ्या आजूबाजूच्या कोणालाच. पण यातलं एखादं तरी गुण डोकावू देत येणाऱ्या पुढच्या काळात, अशी मनापासून इच्छा आहे. आणि घरात आलेल्या प्रत्येकाला प्रेमाने खाऊ घालणे आले मी त्या विषयावर. नवनवीन पदार्थ फेसबुकवर, यूट्यूबवर शोधत राहणे, रेसिपीज ट्राय करणे, आम्हाला सतत सरप्राईज करत राहणे. कमाल आहेस तू. आता थोडं सॉरी म्हणायचंय.
आता तू म्हणशील फॉर्मॅलिटीज वगैरे कशाला, तर औपचारिक नाही तर खाजगी पत्रातून जाहीर माफीनामा मी आता कुठे थोडीशी समजून घेऊ शकते आहे असं मला वाटतंय. म्हणून लहानपणापासून हट्टी, म्हणजे आईच्या मांडीवर भाऊ नाही, कोणीही नाही, केवळ माझाच अधिकार आहे, इतकी हट्टी, कमी ऐकून घेणारी, तोंडावर लोकांना बोलणारी, दुखावणारी, स्वार्थी म्हणायला हरकत नाही, या माझ्या स्वभावामुळे मी तुला खूप दुखावलंय. अगदी आत्ताही इथे यायच्या आधी देखील काहीतरी झालंच. मी वाटेल ते बोलते, अगदी इम्पोलाइट, नॉन डिप्लोमॅटिक पद्धतीने. ते तुला अजिबात आवडत नाही, त्याबद्दल सॉरी. तुझ्यासारखे कोणाचंही मन न दुखावता स्वतःचं मत मांडता आलं पाहिजे. किंवा कधी कधी बोलून काहीच फरक पडत नाही ना, मग कशाला उगाच बोलून आपलं नुकसान करून घ्यायचं, हे मला कळायला हवं. सॉरी, नाही कळत. मी यामुळे खूप माणसं गमावली आहेत आणि ही तुझी तक्रार रोज असते. आज मी ती जाहीररित्या मान्य करते या पत्राद्वारे. नाही जमत मला, पण प्रयत्न करीन. आणि आता शेवटचं, काळजी घे, इतरांची नाही, स्वतःची. फॉर अ चेंज प्लीज स्वतःची काळजी घे. ते योगा वगैरे सुरू करणार होतीस ना, आठवतंय कोविडमध्ये म्हणाली होतीस, त्याचं काय झालं पुढे? कोविड गेला. होतंय का पुढे काही बघ. आय नीड यू टू बी फिट, आय नीड यू टू बी हेल्दी फॉर एव्हर. तिघीच्या निमित्ताने आईचं आता वय होत चाललंय हे जाणवतंय. हा, म्हणजे तुझं होत नाहीये, तुझं कधीच वय वाढणार नाही, तू असं म्हणतेस, पण तू कधीच म्हातारी होऊ नयेस, तू कधीच आजारी पडू नयेस, कधीच मरू नयेस, कधीच सोडून जाऊ नयेस. तुझा फोन वाजला की तो घ्यायचा म्हणजे घ्यायचाच, कारण तो वाजायचा बंद झाला तर मी काय करणार याची खूप भीती वाटते. हो, पण नाही, तू आहे तशीच ठणठणीत राहणार आहेस, तुला याची गॅरंटी आहे. तर ते खरं ठरव, आणखी अशी मस्त चिरतरुण लहान होत राहा, हसत खेळत राहा, मी तुला छळत राहीन असंच. आय लव्ह यू मोर दॅन आय कॅन एव्हर एक्सप्रेस. प्रिय मम्मी, तुला वाटेल इतक्या वर्षांनी मी तुला पत्र का लिहितेय. काय, खूप वर्षांनी एका मराठी चित्रपटामध्ये एक महत्वाची भूमिका निभावण्याच्या तयारीत आहे. चित्रपटाचं नाव आहे तिघी. आई आणि 2 मुली यांची गोष्ट आहे. आज शूटिंगचा पहिला दिवस. काल रात्री डोळ्याला डोळा लागला नाही. आता आईचाच रोल आहे, त्यामुळे थोडी अस्वस्थता आहे. कारण आईचा रोल करायचा म्हटलं की माझ्यासाठी जगातली सर्वात आदर्श आई म्हणून तू माझ्या डोळ्यासमोर येतेस. तुझ्यासारखं जगणं वागणं ना मला तेव्हा जमलं ना यापुढे जमणार आहे. पण किनाऱ्यावर बसलेल्या माणसाला एखाद्या दीपस्तंभाचा आधार असतो ना, तसं इतकं लांबून का होईना तुझी ऊब घेतेय. रात्रभर न झोपता पहाटे तयारी करत असताना तुझा भटियार ऐकते. मला आठवते, परगावी प्रोग्राम करून तो संपवून तू काहीही करून
मिळेल ते वाहन घेऊन पहाटेचे किती वाजले तरी आमच्यासाठी घरी पोचायचीस. आमच्यासाठी म्हणजे आम्ही चौघी बहिणी म्हणून. आणि नुसती पोचायची नाहीस तर लगेच कामाला लागायचीस. तुझ्यासारखी प्रसिद्ध गायिका, सेलिब्रिटी स्टेटस सगळं उंबऱ्याच्या मागे सोडून घरात पाऊल टाकायचीस आणि अगदी सामान्य गृहिणीसारखे घरामध्ये गुणगुणत तुझी कामं उरकायचीस. तुझ्या वावरामुळे तू आदल्या दिवशी खूप छान मैफल करून घरात आलीस. हा फळाच पुसता जायचा आणि मी अंथरुणातून मिचमिचत्या डोळ्यांनी तुझा भटियारचा रियाज ऐकताना मी ललत रागाच्या प्रदेशात कधी शिरायचे हे कळायचंच नाही मला. मला वाटतं तेव्हापासूनच ना नकळत माझ्या गाण्याचं शिक्षण सुरू झालं असावं. प्रत्येक दिवस उजाडायचा तो तुझ्या मुलायम लवचिक आवाजाने आणि जगण्याची चाकं हलवायला लागायची. कुठे कधी अडखळले नाही. आणि खरं सांगू, हे सगळं आठवायचं कारण म्हणजे मी आता शूटिंगला चालले. खूप आव्हानात्मक काम घेतलंय, पण ज्यांनी तुझ्या आयुष्याचा प्रवास अगदी जवळून बघितलाय ना त्यांच्या दृष्टीने हे माझं आव्हान काहीच नाही. तरी पण मला धाप लागते बघ. आणि तुझ्या एवढ्या प्रदीर्घ प्रतिभेच्या प्रवासात तुला कधी धाप लागलेली मी बघितली नाही. तुझ्या चेहऱ्यावरचं हसू कधी मावळलंच नाही. आणि हे सगळे संस्कार माझ्यावर कधी झाले, कसे झाले, हे सगळं कळायच्या आताच तुझा हात सुटला. मम्मी, तुझा हात न देणाऱ्याचा होता आणि तुझा गळा गाणाऱ्याचा होता. दुसऱ्यांना आनंद देणं हा तुझ्या जगण्याचा स्थायी भाव होता. बघ ना, आता आजच्या मटेरियलिस्टिक जगामध्ये छोट्या छोट्या गोष्टी मिळत नाहीत म्हणून आमचं मन किती खट्टू होतं. पण तू तेव्हा 2 खोल्यांच्या घरात जागा कमी म्हणून बाथरूम मध्ये रियाज करायचीस. मी विसरले नाही ते. आणि ते आठवलं ना की वाटतं आपण जगण्याचा केवढा पसारा मांडून ठेवलाय आणि या पसाऱ्यात स्वतःचा सूर स्वतःच सापडत नाही. सुरातली शांतता सापडत नाही, शांततेतलं गाणं सापडत नाही, स्वतःची ओळख स्वतःशीच पटत नाही. आणि इथे स्वतःची ओळख नसताना मी एक परकाया प्रवेश करून एका वेगळ्या भूमिकेत शिरणार आहे. थोडीशी शंका आहे, भीती पण आहे. पण तू असतीस ना तर एक हलका धपाटा माझ्या पाठीत मारून म्हणाली असतीस, ए तुला काय अवघड आहे ग, हा इतक्या वर्षाचा अनुभव आहे की तुला. पण तुला खरं सांगू, मी फक्त अनुभव गोळा केले ग. तुझ्यासारखी अनुभूती नाही मी देऊ शकले कोणाला. अनुभव आणि अनुभूती यातला फरक ठळकपणे जाणवतो. तुझ्यासारखी एक दैवी प्रतिभेची व्यक्ती आपल्या आसपास असणं, याच्यासाठी जे नशीब लागतं ना ते परमेश्वराने माझ्या पदरात अगदी हलगट टाकलं होतं. आता मी त्याचा किती मान राखू शकले, त्यातलं कितपत माझ्या ओंजळीत घेऊ शकले मला नाही माहिती. तुझ्यासारखा स्वरांचा सागर ओंजळीत घेणं शक्यच नाही ग. पण जितकं ओंजळीत घेऊ शकले ते ओंजळीत राहणार आणि ते पाणी निसटतच जाणार याची भीती वाटत राहते. आणखी काही वर्ष राहिली असतेस ना तर थोडीशी जमापुंजी वाढली असती ग. बघ, गाडीतून शूटिंगला चालले आणि तुझा आहिर भैरव लावलाय. एकच बरं आहे की तुझं गाणं माझ्याजवळ थोडंसं राहिलंय. तुझ्या गाण्याने माझा हात नाही सोडला. त्यातून माझ्यापर्यंत येणारी माया, वात्सल्य, एक जबरदस्त प्रतिभेचा स्रोत जो कलाकारासाठी ऊर्जा देणारा असतो, की कोणाकडे तरी बघून ना चालत राहिलं पाहिजे. कुठेतरी क्षितिज डोळ्यासमोर पाहिजे. लोकांना बाहेरून क्षितिज शोधायला लागतं. आमच्या घरात तर स्वयंभू क्षितिज अवतरलं होतं. तू अगदी मला देत राहिलीस आणि मी पण ते घेत राहिले. पण तुला काही हवंय की नकोय हे कधी विचारलं का ग मी तुला? माहित नाही.
खूप धुसर आहे ग माझ्यासाठी. धुसर आहे आणि बहुतेक माझ्या डोळ्यात पाणी आलंय. काही प्रश्नांची उत्तर नाही मिळत. हेच कर. काय आहे, प्रश्नांची उत्तर नाही मिळाली ना तरी तुझ्या गाण्याकडे वळता येतं, आणि उत्तर मिळालं तरी तुझ्या गाण्याच्या सावलीत विसावता येतं. तुझ्या सावलीत यशही सेलिब्रेट करता येतं आणि अपयश आलं तर तुझ्या गाण्याच्या कुशीत लपवता येतं. बहुतेक ना त्यामुळेच मी इतकी खंबीर बनते. मला नाही जावं लागत दुसऱ्या कोणाकडे सांत्वन करून घ्यायला, प्रोत्साहन शोधायला. मला नाही लागत कोणाचा पाठीवर फिरता हात. तुझं गाणं माझ्यासाठी खूप आहे. बघ ना, आता इतक्या वेळ तुला पत्र लिहिता लिहिता माझा आत्मविश्वास आपोआप वाढत चाललाय बघ. आणि अचानक काल रात्रीचा कल्लोळ, कोलाहल, अस्वस्थता सगळं क्लिअर होत चाललंय. सगळं मळत दूर झाल्यासारखं वाटते आणि लख्ख उजाडल्यासारखं वाटू लागलंय. मला फक्त चित्रपटातली नाही तर आयुष्यातली भूमिका सुद्धा कळते असं वाटायला लागलंय. मम्मी, तुझं गाणं असेपर्यंत ना मी कुठलेही आव्हान पेलू शकते. बघ आता मी शूटिंगला जाईन. माझा अत्यंत अवघड पहिला सीन मी खूप मनापासून करेन असं वचन देते तुला. हे बघायला तू नाही, अशी खंत व्यक्त करणार नाही मी. पण हा सिनेमा ज्या दिवशी प्रदर्शित होईल ना आणि मी घरी येईन, तुझ्या फोटोतल्या चेहऱ्यावर तुझं हास्य बघेन ना, तेव्हा मी समजेन की तू सिनेमा पाहिलास आणि तुला माझं काम खूप मनापासून आवडलं. तुला ते आवडेल यासाठी मी जीव लावून चित्रपट करणार आहे. ही भूमिका जगणार आहे. यापुढे प्रत्येक भूमिका मी जगणार आहे. आणि भारती आचरेकर ही भूमिका पण मी जगणार आहे. तितक्याच ताकदीने जगणार आहे. खूप मिस करते तुला. लव यू मम्मी. हॅलो मम्मा. जे आपल्याला ओळखतात त्यांना हे माहितीच आहे की यू अँड मी आर टीम. तुझी लाडकी, तेरे दिल की थंडक. लहान असताना मला खूप अभिमान वाटत राहायचा आपल्या नात्याचा, की मी तुझ्याबरोबर सगळं शेअर करते, काही काही लपवत नाही. तू माझी बेस्ट फ्रेंड होतीस, आजही आहेस. मला तू नेहमीच करेजियस, खमकी, प्रॅक्टिकल, दूरदृष्टी असलेली सॉलिड बाई वाटायचीस. स्वतःचं खूप ठाम व्यक्तिमत्व नसताना सुद्धा कधी मी तुझे गुण उचलायला लागले हे मला समजलं नाही. जशी जशी मी मोठी होऊ लागले तसंच स्वतंत्र होऊ लागले. स्वतःच्या अनुभवांनी माझी पर्सनॅलिटी फुलत गेली आणि त्याचा त्रास त्या काळात मला वाटतं आपल्या दोघींनाही झाला. कारण कालपर्यंत तुझं सगळं ऐकणारी तुझी छोटी चिमणी आता भरारी घेऊ लागली होती आणि मला नंतर कळलं की तुला माझ्या भरारी घेण्याचा कधीच त्रास नव्हता, पण मी पडले तर काय याची काळजी तुला जरा जास्त होती. पण आपण केलं समहाव मॅनेज. केलं ना? केलंच मला वाटतं. तुझ्यामधल्या कलाकाराला जे प्रोत्साहन कधी नाही मिळालं ते प्रोत्साहन, ते धाडस तू मला दिलंस. तुला नाटकाची आवड होती, पण तुझ्या आजूबाजूला तशी सिच्युएशन नव्हती की तू, मला वाटतं, ते परस्यू करू शकली असती. पण ते बळ तू मला दिलंस. तू टिपिकल कधीच वागायची नाहीस, ना टिपिकल कधी प्रश्न विचारले. तुझं वय होत चाललंय, लग्न कधी करशील, असे प्रश्न तू मला मोजून मला वाटतं 1-2दाच विचारले असतील. तुझी काय स्वप्न होती, त्यांना सुपीक वातावरण न मिळाल्यामुळे तू ते मला भरभरून दिलंस हे मोठं झाल्यावर माझ्या लक्षात आलं. ज्या इंडस्ट्रीबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही अशा इंडस्ट्रीमध्ये मला पाठवल्यावर तुला काय धडकी भरली असेल हे मला आज समजू शकतं. पण तू सेफ रूट न घेता रिस्क घेतली आणि मला माझं आयुष्य बदललंस. याबद्दल मी सदैव ऋणी राहीन. खरंच तू जर हे ओळखलं नसतं की मी
माझ्यामध्ये एक कलाकार कुठेतरी दडला आहे, तर मला नाही माहित मी काय केलं असतं. माझ्या यशात छोट्या व मोठ्या तू आपलं यश पाहिलंस. यू सेलिब्रेटेड मी मोर दॅन आय एव्हर सेलिब्रेटेड माय सेल्फ. या इंडस्ट्रीच्या रफ पॅचेसमध्ये तू मला बळ दिलंस, पण त्याच काळात तुला कोणी बळ दिलं असेल आई? तुला कोणाचा आधार होता? आय डोंट थिंक कोणाचा होता. आय डोंट थिंक तू माझ्याकरता जे जे केलंस ते मी एक आई म्हणून कधी करू शकली असेल. मध्येच मी तुला असं रॅन्डमली विचारलं की आई, तुला मेनोपॉजचा काय त्रास झाला ग? आणि तू म्हणाली की अगं वेळ कुठे होता, आठवतो का आपण अमुक फिल्मची जोरदार मार्केटिंग करत होतो, त्यात तुझ्यात इतकी गुंतून होते मी की हॉट फ्लॅश आणि डिप्रेशन वगैरे मला बघून पळून गेले असावेत. खूप कॅज्युअली बोलली होतीस तू ते. तूच मला सगळ्यात जवळची असल्यामुळे बरेच दुष्परिणामही तुलाच सहन करावे लागतात. तू मला कुठल्याही परिस्थितीत समजून घेशील असं मी गृहीत धरत आलेली आहे, पण ती अपेक्षा चुकीची आहे आणि इनह्युमन आहे हे उशिरा का होईना मला कळलं. यू टू हॅव अ राईट टू बी वल्नरेबल. तुझं पण वय होत चाललंय आणि इट्स माय टाइम टू बी युअर आधार. पण डोंट वरी, आजही काही झालं की पहिला कॉल तुलाच जाणार. तुला माहितीच आहे की माझ्याकरता तू काय आहेस, पण माझ्याकडनं चुका होतात, मी तिखट बोलते, तुला दुखवते, पण आय ट्राय माय बेस्ट टू बी परफेक्ट फॉर यू. आणि मी प्रॉमिस करते की आय विल ट्राय माय बेस्ट बिकॉज यू आर बेस्ट अँड यू डिझर्व माय बेस्ट. लव्ह यू आई. PS, प्रत्येक जन्मी तूच आई म्हणून मिळव ही देवाकडे प्रार्थना. आणि खबरदार, जर तू दुसऱ्या कोणाला मुलगी म्हणून मागितलंस तर माझ्याशी गाठ आहे. मला वाटतं की आई मुलीचं नातं एकंदरीतच खूप कॉम्प्लिकेटेड असतं. म्हणजे जितकं सोपं असतं तितकंही कॉम्प्लिकेटेड असतं आणि खूप अनरिझॉल्व्ड असतं कधी कधी. आणि आमच्या चित्रपट तिघीमध्ये आहे तसं. हा चित्रपट तुमच्या अत्यंत बिझी लाईफमध्ये तुम्हाला 2 तास पॉज करायला शिकवेल, आपल्या नात्यांना अप्रिशिएट करायला शिकवेल, नॉस्टॅल्जिया देईल. आईचं घर, हजार आठवणी प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, त्या सगळ्या आठवणींना उजाळा देईल. एक छान कथार्टिक अनुभव देईल. आणि मी अत्यंत अभिमानाने सांगते, हा चित्रपट नक्की बघा. तिघी तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात 6 मार्चपासून. विषय खोलला, लाईक सबस्क्राईब करा. आणि आमच्या या चित्रपटाबद्दल तुम्हाला काय वाटलं प्लीज आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आम्हाला ऐकायला, वाचायला खूप आवडेल. त्या सावळ्या तनूचे मज लागले पिसे ग.